गण गणात बोते होते गजानन महाराज भक्तांनो गजानन महाराज म्हणजे भक्तांच्या हाकेला क्षणात धावून येणारे कणाकणात कृपा ओतणारे अडचणींचा पर्वतही एका क्षणामध्ये फोडून टाकणारे भक्तावर नितांत माया करणारे कृपाळू दयाळू सर्व दुःखनाशक संत आज त्या दयामूर्ती महाराजांचा एक अत्यंत अनमोल असा महामंत्र मी तुम्हाला सांगणार आहे श्री गजानन भक्तांनो हा मंत्र सुरू होताच मन शांत होऊ लागतं घरामध्ये दिव्य ऊर्जा पसरते आणि हळूहळू गजानन महाराजांची कृपा आपल्याला जाणवू लागते जणू तेच तुमच्या जवळ किंवा तुमच्या आसपास उभे आहेत अनेक भक्त असंही सांगतात की हा जो मंत्र आहे हा मंत्र ऐकण्याच्या घरामध्ये जप करणाऱ्याच्या घरामध्ये अन्न वस्त्राची कमतरता कधीच भासत नाही नोकरी व्यवसायामध्ये त्याची उत्तम प्रगती होते जीवनातील अडथळे बाजूला होतात त्याच्या मनातील आणि घरातील नकारात्मकता नाहीशी होते आणि मनात खोलवर शांतता उतरत जाते आणि तो भक्त नेहमीच आनंदी राहतो तुम्ही कुठेही असा अडचणींच्या मध्यात कर्जाच्या भाराखाली घरातील तणावामध्ये भीतीमध्ये चिंतेमध्ये किंवा त्रासाच्या क्षणी हा जो मंत्र आहे हा मंत्र फक्त कानावर पडताच मनावरचं ओझं हलकं होऊ लागतं अनुभव घेऊन बघा कारण महाराज फक्त देव नाहीत ते मार्गदर्शक सद्गुरू आहेत भक्तांच्या आर्थ हाका ऐकणारी ती एक शक्ती आहे तर गजानन भक्तांनो आता या मंत्राच्या सुरात स्वतःला विसर्जित करा डोळे बंद करा आणि मनापासून म्हणा गजानन महाराज माझ्या घरावर माझ्या कुटुंबावर तुमची सातत्याने कृपा राहू द्या क्षणामध्ये एक दिव्य शांतता तुमच्या मनात उतरू लागेल जणू महाराजांनी तुमच्या मस्तकावर हात ठेवला आहे त्यांच्या दर्शनाच्या पवित्र दृष्टीसमोर तुमचं दुःख तुमच्या चिंता हळूहळू दूर व्हायला सुरुवात झाली तुम्हाला अनुभवायला मिळेल शांतपणे मंत्र ऐकत रहा प्रत्येक जप तुमच्या आयुष्यामध्ये नवा मार्ग नवी ऊर्जा आणि नवीन प्रकाश नक्कीच घेऊन येईल हे शंभर टक्के सत्य आहे श्री गजानन महाराज भक्तांनो गजानन महाराज तुमच्या घरात आनंद धन समृद्धी आरोग्य आणि शांततेचा वर्षाव करोत आणि पुढील काही मिनटे आपणही या दिव्य अशा महामंत्राचा काही मिनटे जप करूया ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय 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 नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्री गौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय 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 नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्री गजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजान महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्री नमः ॐ श्रीगजाननमहाराजाय महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजाननमहाराजाय महाराजाय नमः ॐ श्रीगजाननमहाराजाय महाराजाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय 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 नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्री गौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय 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 नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाताय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय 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 नमः ॐ श्री गजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः ॐ श्रीगजानन महाराजाय श्रीगौनाथाय नमः